मनोज जरांगेंनी घोडेस्वारी केली अंतरवाली सराटीमध्ये त्यांनी घोडेस्वारीचा आनंद घेतलाय। मनोज जरांगेंचा नवा लुक समोर आलाय। गळ्यात भगवा, डोळ्यावर काळा गॉगल असा लुक त्यांचा समोर आलाय। मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी आज घोड्यावर स्वार होऊन फेरफटका मारलेला आहे। अंतरवाली सराटीत जरांगे यांनी हा फेरफटका मारलाय। जरांगेंचा घोड्यावरून फेरफटका मारतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय। कधीही चष्मा न लावणाऱ्या जरांगेंनी काळ्या रंगाचा गॉगल लावत घोड्यावर बसून फेरफटका मारलेला आहे। गळ्यात भगवा, डोळ्यावर काळा गॉगल लावल्याचा लुक त्यांचा व्हायरल होतोय। हा लुक आपण पाहतोय। मनोज जरांगेंचा नवा लुक व्हायरल झालेला आहे।